रोखठोक पत्रकारिता, निर्भीड बाणा आणि कणखर भूमिका असणाऱ्या बातम्यांसाठी आजच न्यूज 24 सह्याद्रीला सबस्क्राइब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. शहराची खबरबात या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत मॅक केअर सुपर स्पेशालिटी हॉस्पिटल अहमदनगर. नमस्कार, मी प्रिया. आपण पाहत आहात न्यूज 24 सह्याद्री. पाहूया शहरातील महत्त्वपूर्ण बातम्या शहराची खबरबातमध्ये. देशाची अर्थव्यवस्था मजबूत करण्यात चार्टर्ड अकाउंटंटचा सिंहाचा वाटा आहे. चार्टर्ड अकाउंटंट्स असे वेस्ट इंडिया रिजनल काउन्सिल ऑफ द इन्स्टिट्यूट ऑफ इंडियाचे अध्यक्ष मनीष गदिया यांनी सांगितलंय. वेस्टर्न इंडिया रिजनल काउन्सिलच्या सर्व पदाधिकाऱ्यांनी नुकतीच अहमदनगर चार्टर्ड अकाउंटंट शाखेला भेट दिली, त्याप्रसंगी ते बोलत होते. यावेळी व्हाईस चेअरमन तृप्ती देसाई, सेक्रेटरी अर्पिता काबरा यांच्यासह अनेक जण उपस्थित होते. सो वेस्टर्न रीजन में 3 स्टेट हैं, महाराष्ट्र, गोवा, गुजरात, और उसमें 120,000 CA और 180,000 स्टूडेंट हैं. तो वेस्टर्न रीजन ने 2 नए स्कीम लॉन्च किए हैं. एक तो जो खोज करके हमने स्कीम निकाला है फॉर वुमेन चार्टर्ड अकाउंटेंट. तो जो वुमेन चार्टर्ड अकाउंटेंट अहमदनगर में बैठे हैं और उसको अगर बॉम्बे में, पुणे में या कहीं पे भी अहमदाबाद में कोई CA फर्म में काम करना है तो वो यहाँ बैठे बैठे कर सकते हैं और ख़ुद को लिस्ट कर सकते हैं इस पोर्टल पे, और जो बाहर की फर्में हैं वो उनको हायर कर सकती हैं. रोहित पवार यांच्या वतीने पत्रकारांसाठी एनर्जी ड्रिंकचे वाटप करण्यात आले. अहमदनगर शहरातील पत्रकारांसाठी कर्जत जामखेडचे राष्ट्रवादी काँग्रेसचे आमदार रोहित पवार यांच्या वतीने अत्यंत उपयोगी असे एनर्जी ड्रिंक पाठवण्यात आले होते. त्यांचे वाटप आमदार रोहितदादा पवार यांच्या हस्ते नगर सह्याद्री कार्यालय येथे करण्यात आले. यावेळी सर्व पत्रकार, संपादक, न्यूज चॅनल प्रतिनिधी, फोटोग्राफर यावेळी कार्यक्रमाला हजर होते. नगरमध्ये शहराचे पोलीस उपाधीक्षक विशाल ढुमे यांच्या पथकाने मोठी कारवाई करत 7,87,000 रुपयांचा अवैध सुगंधित सुपारी आणि तंबाखूजन्य पदार्थ जप्त केला. नगर पुणे रोडवर बायपास जवळ ही कारवाई करण्यात आली असून या प्रकरणी आसिफ शेख सिकंदर आणि अवैध शेख निसार या दोघांना ताब्यात घेतले आहे. या दोघांकडून आता पोलीस माहितीच्या आधारे पुढील मोर्ख्यापर्यंत पोहोचणार आहेत, कारण नगर शहरात विनापरवाना तंबाखूजन्य पदार्थाची विक्री करणाऱ्यांची मोठी साखळी आहे. त्यासाठी पोलिसांनी आता शेवटपर्यंत शोध घेणे गरजेचे आहे. सावेडी उपनगरातील नव्याने सुरू करण्यात आलेल्या तोफखाना पोलीस चौकी ते विस्तबागपर्यंतच्या मॉडेल रस्त्याची पूर्ती वाट लागली आहे. महापालिकेनं केलेल्या डांबरीकरणावर महावितरणने JCB लावत आहे, तर रस्त्याच्या दुसऱ्या बाजूने जलवाहिनी टाकण्यासाठी महापालिकेने चर खोदलाय. महापालिकेच्या आजीमाजी पदाधिकाऱ्यांच्या प्रभागातील रस्त्याचा असा खेळ खंडोबा झाल्याने नागरिकांकडून आश्चर्य व्यक्त होत आहे. कोरोनाचा फैलाव आता काही अंशी नियंत्रणात आला असला तरी प्रतिबंधात्मक नियमांचे उल्लंघन करणाऱ्यांवर कारवाई सुरूच राहणार आहे. आयुक्त शंकर गोरे यांनी आता नियमांचे उल्लंघन करणाऱ्यांवर लक्ष ठेवून कारवाईसाठी प्रभाग निहाय 4 पथकं व शहरभर गर्दीच्या ठिकाणी कारवाईसाठी 2 पथकांची नियुक्ती केली आहे. यापूर्वी 4 पथके होते, आता त्यात वाढ करण्यात आली आहे. निर्बंध शिथिल झाल्यानंतर बाजारपेठेत पुन्हा गर्दी होत आहे, तसेच नियमांचेही सारसपणे उल्लंघन होत आहे. या पार्श्वभूमीवर आता दक्षता पथकाची संख्या वाढवण्यात आली आहे. तर या बातम्यांसह येथेच थांबतोय. पाहत रहा न्यूज 24 सह्याद्री. शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची, न्यूज 24 सह्याद्री.